नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ सुजान संगोपन या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांसोबत नवनवीन बालकांसोबत या चॅनलवर उपयुक्त माहितीचे व्हिडिओ करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. आज आपण लहान बाळाला उन्हाळ्यात देण्यासाठी घरच्या घरी सेरेलॅक बनवणार आहोत. हे सेरेलॅक बाळाचं वजन छान वाढायला मदत होईल, चविष्ट होईल, त्यामुळे मुलंही आवडीने आणि पोटभर खातील. या सेरेलॅकपासून मुलांसाठी तुम्ही खीर, शिरा, थालीपीठ, घावन असे मऊ पदार्थ बनवू शकता. चला तर मग आपण सुरुवात करूया. या ठिकाणी मी एका कढईमध्ये स्वच्छ धुतलेला ब्राऊन राईस घेतलेला आहे. हा तांदूळ मी काल धुतला होता आणि सावलीत सुकवून घेतला होता आणि आज मी तो भाजून घेणार आहे. ब्राऊन राईस ऐवजी तुम्ही साधा जर तांदूळ असेल तर तो घेतला तरीही चालेल, पण हा हातसडीचा तांदूळ जो आहे त्याची चव आणि पौष्टिकता अधिक राहते, त्यामुळे मुलांसाठी हा वापरणं उत्तम. त्यानंतर मी धुतलेली मूग डाळ घेतलेली आहे. ती सालासकटची मूग डाळ घेतलेली आहे, जेणेकरून हा पदार्थ जास्त पौष्टिक होईल. आणि थोडासा साबुदाणा घातलेला आहे. 1 वाटी मूग डाळ असेल तर 1 वाटी तांदूळ आहे तर मी 2 चमचा मूग डाळ आणि 1 चमचा साबुदाणा घेतलेला आहे. आणि आता मी मंद गॅसवरती 7 ते 8 मिनिट हे मी व्यवस्थित भाजून घेणार आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये नाचणी धुवूनही टाकू शकता, कारण उन्हाळ्यात लहान मुलांना नाचणी देणं खूप फायदेशीर ठरतं. आज माझ्याकडे नाचणी सत्व तयार आहे, त्यामुळे मी याच्यामध्ये ते घातलेले नाही आहे, परंतु तुम्ही याच्यामध्ये नाचणीही वापरू शकता. नाचणी स्वच्छ धुवून अशाच पद्धतीने सावलीमध्ये सुकवून परत ती भाजून या सेरेलॅकमध्ये वापरू शकता. आता हे व्यवस्थित भाजून थंड झाल्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याचं करून घेतलेलं आहे. तुमच्या बाळाला जर खूप चिकट असं सेरेलॅक आवडत असेल तर तुम्ही हे पीठ चाळणीतून गाळून अगदी बारीकही करू शकता. आता आपण याचं सेरेलॅक बनवूया. हे साधारण 1.5 चमचा पीठ मी एका भांड्यामध्ये घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी मिक्स करून घेतलेलं आहे. जर तुम्हाला हे खूप घट्ट किंवा पातळ हवं असेल त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी कमी करू शकता. पाण्याच्या ऐवजी तुम्ही हे जे सेरेलॅक आहे ते दुधामध्येही शिजवू शकता, त्यामुळे त्याचा जास्त चविष्टपणा वाढतो. बाळ जर 1 वर्षापेक्षा लहान असेल तर चव येण्यासाठी तुम्ही याच्यामध्ये गूळ किंवा गोड फळांचे रस वापरा. बाळ जर मोठं असेल तर साखर घातली तरीही चालेल. आता हे सेरेलॅक चवीला खूप छान लागतं. आत्ताच याचा खूप छान खमंग असा वास येत आहे. तर असं सेरेलॅक तुम्ही जर बाळाला करून दिलं तर उन्हाळ्यातही लहान मुलांना खाण्यासाठी हा पदार्थ खूप फायदेशीर आहे. पौष्टिकता अधिक वाढवण्यासाठी मी याच्यामध्ये ड्रायफ्रूट पावडर घातलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर फळांचे रस घातले तर याची चव आणि पौष्टिकता अधिक वाढते. याच सेरेलॅकच्या पिठापासून तुम्ही शिरा बनवू शकता किंवा थोड्याशा भाज्या मिक्स करून आळणी असं सेरेलॅकही बनवू शकता. त्याच्यासोबतच याच्यापासून तुम्ही छोटे छोटे थालीपीठ बनवू शकता, पॅनकेक बनवू शकता किंवा घावन बनवू शकता. उन्हाळ्यात लहान मुलांची कशी काळजी घ्यावी याबद्दलचे आणखीनही व्हिडिओ आपण या चॅनलवरती पाहू शकता. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. परत भेटूया अशाच उपयुक्त माहितीसह.